नमस्कार मित्रांनो, मी संदीप पांडुरंग बहिरवाडे. मी चिंचवड पुणे इथून खास 5 दिवसांचं 5-in-1चं जे सचिन भोर सरांनी जे शिबिर आयोजित केलेलं होतं ते अटेंड करण्यासाठी इथे आलो होतो. आज त्याचा 5वा दिवस आहे. मित्रांनो, मला सांगण्यात इतका आनंद वाटतो की गेले 6 महिने मी फोटोग्राफी करत होतो. तर बेसिक फोटोग्राफी मला येत होती. ॲडव्हान्स काय आहे, त्यामध्ये नेमकं गोष्टी कोणत्या असतात याची कल्पनाही मी कधी केली नव्हती. ज्यावेळी मी हे वर्कशॉप अटेंड करत होतो त्याच्या पहिल्याच दिवशी मला आर्ट ऑफ पोझिंग किंवा फेमिनाईन शेप्स किंवा ब्युटी लाईन्स, कर्व लाईन या गोष्टींची माहिती सचिन भोर सरांनी इतक्या सुंदर पद्धतीने दिली की ते मी पुढील आयुष्यामध्ये कधीच विसरू शकत नाही. त्यानंतर किड्स सेक्शनमध्ये न्यूबॉर्न बेबी टू किड्स या ज्या गोष्टी असतात त्या आपल्या हाताबाहेरच्या असतात. कारण तुम्ही एक मॅच्युअर लोकांना पोझिंग सांगू शकता, पण लहान मुलांना तुम्ही पोझिंग देऊ शकत नाही. त्यांच्याशी कसं वागावं, कोणत्या प्रकारे त्यांच्याकडनं पोजेस घ्याव्या, त्यांना हसवावं कसं, त्यांचा मूड कसा क्रिएट करावा, त्यांच्याशी ट्रीट कसं करावं याची माहिती आम्हाला प्रियदर्शनी मॅमने खरंच उत्तम प्रकारे दिली. आणि फोटो जर तुम्ही पाहिले वेबसाईटवर बघा किंवा त्यांच्या पेजवर बघा तुम्ही इन्स्टाच्या, की ते जे फोटो आहेत किड्सचे त्याच्या पाठीमागे म्हणजेच बॅकग्राऊंडला ज्या काही गोष्टींचा सेटअप केला आहे तो आम्ही लाईव्ह पाहिला. आणि त्याच्यानंतर त्याचा रिझल्ट बघितलं की असं वाटतं की यार ते फोटोचा बॅकग्राऊंड एडिटच केलाय. पण तसं काहीच नाही. इतक्या उत्तम प्रकारे सेटसाठी पूर्ण टीम मेहनत घेत होती आणि त्याचे रिझल्ट आम्हाला बघायला मिळाले. त्याच्यानंतर ब्रायडल शूट, की ज्यामध्ये एखाद्या नवविवाहितेचं शूट कसं केलं जातं, तिच्या भावना, तिचे एक्सप्रेशन, लाईटचा इम्पॅक्ट तिच्यावर किती होतो, कोणत्या पद्धतीने होतो, ते फोटो स्वतः एक्सप्रेस करतात त्याच्यामध्ये. तो एक अनुभव छान मिळाला आम्हाला. त्याच्यानंतर आम्हाला आउटडोअरला प्री वेडिंगचं सेशन त्यांनी दिला. प्री वेडिंगमध्ये भर दुपारी की हेवी लाईट्समध्ये पण की आपण काम कसं करावं, अवेलेबल लाईटचा वापर कसा करावा याची पूर्ण व्यवस्थित माहिती आम्हाला सचिन सरांनी दिली. प्री वेडिंगचा एक्सपिरियन्सही खास होता. कलर कॉम्बिनेशन म्हणजेच कलर थेरपी कशी वापरावी, कॉम्प्लिमेंटरी कलर असतील किंवा जे मोनोक्रोमॅटिक कलर असतात एकाच फॅमिलीमधले, त्यांचा पुरेपूर वापर कसा करून घ्यावा याची माहिती त्यांनी दिली. आणि आजचा जो दिवस होता की त्याच्यामध्ये फोटोशॉपमध्ये जे बेसिक एडिट आहेत, शक्यतो एडिट करावे लागतच नाही. इथं जे आपण फोटोज काढतो ते एडिट करावे लागत नाही, पण तरीही जर काही गोष्टी असतील, क्लायंट रिक्वायरमेंट असेल, तर आपण त्या गोष्टी एडिट कशा कराव्यात हे सचिन सरांनी आणि प्रियदर्शनी मॅमने आज उत्तम प्रकारे सांगितलं. तसेच क्लायंटशी डील करताना कसं प्रेझेंट व्हावं स्वतः आपण याचीही त्यांनी माहिती दिली. तर मी तुम्हाला नक्की सांगतो की भविष्यात जर हा पुढे कोर्स असेल तर तुम्ही नक्की जॉईन करा, किंवा अगदीच बेसिकपासून तुम्हाला फोटोग्राफी शिकायची असेल तर तुम्ही फोटो आर्टिओला नक्की भेट द्या. थँक्यू व्हेरी मच.